तर एखाद्याचं जीवन कितपत त्याच्या पूर्वकर्माचं फळ असतं? जे अन्याय आणि अत्याचार होतात एखाद्या व्यक्तीच्या जीवनात, ते त्याच्या भूतकाळातल्या कर्माचे परिणाम आहेत का? आणि जर तसं असेल तर तुम्ही हा अन्याय असा स्वीकारावा आणि यात सांत्वन मानावं का की ठीक आहे, आपलं कर्म तरी फेडलं जात आहे, जरी ते आपल्या जीवनासाठी अनेक प्रकारे हानिकारक वाटत असलं तरी? समांथा, तुम्ही पुरेशा मोठ्या आहात यासाठी. मी असं म्हणत नाही की तुम्ही म्हातारे आहात, की तुमची अजूनही अशी अपेक्षा आहे का की जगाने तुमच्यासोबत चांगलं वागलं पाहिजे? म्हणून तर मी हा प्रश्न विचारतीये. मी माझ्या भूतकाळातल्या कर्माला दोष देऊ शकते काय? जगाने माझ्यासोबत चांगलं वागलं पाहिजे हा शाळेतल्या मुलीचा प्रश्न आहे. आत्तापर्यंत तुम्हाला हे कळलं पाहिजे की जग चांगलं नाही आहे आणि ते तुमच्यासोबत चांगलं वागणार नाही आहे. पण जर तुम्ही तुमच्यामध्ये खोल शोध घेतला आणि जीवनाची चव चाखली, नुसत्या तुमच्या विचार आणि भावनांची चव नाही, तुम्ही स्वतः जे जीवन आहात त्याची चव, मग तुम्ही बघाल जीवन फक्त चांगलं नाही आहे, ते अगदी अद्भुत आहे. तर तुम्हाला चांगलं जीवन हवंय की अद्भुत जीवन हवंय, तुम्ही ठरवलं पाहिजे. माझ्या हे लक्षात आलंय की भौतिक अहंकाराच्या पलीकडे आता अचानक एक गोष्ट पसरायला लागलीय. हा अहंकार म्हणजे कोण आहे? तुमचा कोणी मित्र आहे का? तो माझ्या आजूबाजूला सगळीकडे. आणि माझ्या इंडस्ट्रीमध्ये तर तो अगदी शिगेला पोहोचलाय. तर या भौतिक अहंकाराच्या पुढे मी एक गोष्ट पाहिली आहे जी आता पसरायला लागलीय, ती म्हणजे आध्यात्मिक अहंकार. मी अशा बऱ्याच लोकांच्या संपर्कात आली आहे जे आता आध्यात्मिक मार्गावर आहेत. नाही, तुम्ही नाही सद्गुरू. जे स्वतःला श्रेष्ठ समजतात आध्यात्मिक मार्गावर नसलेल्यांच्या तुलनेत, तुम्ही काय सल्ला द्याल अशा माणसांना ही खात्री करण्यासाठी की ते बळी पडणार नाहीत या नवीन आध्यात्मिक अहंकाराला? पहिल्यांदा आपण आधी हा अहंकार नावाचा जो कोण आहे त्याच्याकडे बघू, ठीक आहे? जर तुम्ही मला दाखवलं की तो कुठे आहे तर मी आत्ता लगेच त्याला सरळ करेन. मला कळतच नाही तो कुठे आहे, तो नुसता अचानक वर येत राहतो. तर तुम्हाला माहीत नाही तो कुठे आहे. गोष्ट फक्त एवढीच आहे, हे बघा, ठराविक क्षणी एक मनुष्य म्हणून, एक स्त्री म्हणून तुम्ही एक सुंदर व्यक्ती असता, म्हणजे खूप छान व्यक्ती असता. माफ करा, मी असं नाही म्हणालो की फक्त ठराविक वेळी तुम्ही सुंदर असता, तुम्ही नेहमीच सुंदर असता, पण ठराविक वेळी तुम्ही खूप छान असता, ठीक आहे? काही वेळा कदाचित तुम्ही अगदी वाईट असता, शक्य आहे. तर जेव्हा कधी तुम्ही वाईट बनता तेव्हा तुम्ही म्हणता हा माझा अहंकार आहे. तुम्ही असं का नाही म्हणत ही मी आहे, मी कधी चांगली असते मी कधी वाईट असते? जर तुम्हाला हे दिसलं तर तो वाईटपणा आपोआप कमी होईल. पण जर तुम्ही म्हणालात की जेव्हा तुम्ही वाईट असता तेव्हा माझ्या अहंकाराने हे केलं आणि तुम्हाला माहीत नाही आहे की तो कुठे आहे, तुम्हाला त्याचा पत्ता किंवा आय डी माहीत नाही आहे, तुम्हाला त्याचा फोन नंबरही माहीत नाही आहे, मग असल्या माणसाला कसं ठीक करायचं? तर प्रत्येकजण त्यांच्या जीवनात हे चालू ठेवत असतो. तर ही नुसतीच आध्यात्मिक पोपटपणची आहे, आध्यात्मिक न होता. ही सगळीकडे आहे, विशेष करून भारतात. कारण आपल्याकडे, बरं का, 15 ते 20 हजार वर्षांचा आध्यात्मिक इतिहास आहे, म्हणून आपल्याला सगळे शब्द माहिती आहेत. आपल्याला माहिती आहे आत्मा, परमात्मा, हे ते, अहंकार, सगळं काही आपल्याला माहिती आहे. फक्त शब्द, फक्त शब्द. तर आपण असेच शब्द फेकू शकतो आणि पाश्चिमात्य लोकांना गोंधळात टाकू शकतो अगदी भरपूर. कारण जर तुम्ही इथे आलात तर ते म्हणतील मुक्ती, शक्ती, हे ते, सगळ्या प्रकारच्या गोष्टी. मला बरीच लोकं माहिती आहेत ज्यांनी जाऊन पश्चिमेत आध्यात्मिक केंद्र बनवली आहेत, खास करून अमेरिकेत. कारण त्यांना फक्त एक श्लोक माहिती आहे, फक्त एक श्लोक, ठीक आहे, असा तो मा सद्गम आहे, ह्यावरच ते त्यांचं सगळं काही चालवत आहेत. सो अनफॉर्च्युनेटली, तर दुर्दैवाने अध्यात्म काही प्रमाणात ते ह्या अवस्थेला पोचलंय. ही अवस्था झाली आहे कारण समाजामध्ये प्रचंड गरज आहे, ती पुरवण्यासाठी पुरेसा स्रोत नाही आहे. ह्यामुळे लोक इकडे तिकडे काहीतरी तयार करतायत. असं झालं बरं का काही वर्षांपूर्वी, 15-16 वर्षांपूर्वी, आणि मी अमेरिकेमध्ये होतो आणि कोणीतरी आमच्या ऑफिसमधल्यांनी मला सांगितलं
सद्गुरू तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक दिवशी 1 लाख लोक अध्यात्म हा शब्द लिहून इंटरनेटवर शोधत आहेत. मी म्हणालो असं आहे का? टाईप करा आणि बघा काय येतं आहे ते. आपण कुठे आहोत तरी का त्यामध्ये बघूया. त्यांनी अध्यात्म असं टाईप केलं. पहिली गोष्ट जी आली ती म्हणजे एक स्पा मेक्सिकोमधला. तुम्ही गेलाय ना तिथे? नाही, मी नाही गेले तिथे. आणि पुढची गोष्ट जी आली ती म्हणजे उत्तर कॅलिफोर्नियामधली एक कॉल गर्ल. ती ते सगळं SEO वगैरे शिकली आहे. सगळ्यासाठी तिने आध्यात्मिक अध्यात्मिक अध्यात्मिक असं लिहिलंय. 108 वेळा आध्यात्मिक हा शब्द वापरलाय तिच्या वेबसाईटवर. तुम्ही अध्यात्म म्हणाला की ती येते दुसऱ्या नंबरला. मला वाटलं हे लाजिरवाण आहे. हजारो वर्षांपासून काहीही आध्यात्मिक म्हटलं तर लोक पूर्वेकडे बघायची. पूर्व म्हणजे भारत असाच अर्थ होता त्याचा. तर मी म्हणालो आपण काहीतरी सुरू केलं पाहिजे, एक आध्यात्मिक प्रवेशद्वार. ती जर लोक म्हणाली, जर ते अध्यात्म शोधत असतील तर त्यांनी भारताकडे पाहिलं पाहिजे, कारण हीच एक संस्कृती आहे जिने जास्तीत जास्त वेळ मानवी चेतनेचा शोध घेण्यात घालवला आहे. आणि ह्याची पूर्ण यंत्रणा की मनुष्य असणं म्हणजे काय, हे कसं काम करतं वरवर पाहता आणि त्याचा अंतर्तम गाभासुद्धा, हे कसं काम करतं, आपण ह्यासाठी काय करू शकतो हे शोधलं गेलं आहे. मी फक्त भारतीय असल्यामुळे असं म्हणत नाही आहे, मी हे जगाकडे अगदी जवळून पाहिल्यावर बोलतो आहे. दॅट नोवेअर एल्स हॅज इट बीन लुक्ड ॲट लाईक दिस. सो की दुसरीकडे कुठेच ह्याकडे असं पाहिलं गेलं नाही आहे. तर मी म्हणालो आपण एक आध्यात्मिक प्रवेशद्वार सुरू केलं पाहिजे. भारत अध्यात्माचं प्रवेशद्वार. मी तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, 15 वर्षांपूर्वीपर्यंत मी एकाही गुरुला भेटलो नव्हतो या देशात. मी भेटलोच नव्हतो, मी पूर्ण व्यस्त होतो माझं काम करण्यात. मला कधीच वाटलं नाही की मला जाऊन कोणाला तरी शोधलं पाहिजे. मी कधीच कोणत्याही आश्रमात गेलो नव्हतो. आणि मग मी विचार केला, ठीक आहे जरा प्रयत्न करून बघू. ते सगळे फोनवर चांगले बोलले. मग मी काही लोकांना भेटलो आणि गोष्टी एकत्र करायला सुरुवात केली. 125 गुरूंसोबत आमची एक मीटिंग झाली. आम्ही ही एक गोष्ट ठरवली की कोणीच त्यांच्या तत्त्वज्ञानाबद्दल बोलणार नाही. तुम्ही तुमचं तत्त्वज्ञान तुमच्याकडे ठेवा, ही फक्त एक भेट आहे. हे फक्त ह्याबद्दल आहे की तुमचा आश्रम कसा आणखी चांगला करता येईल, किंवा तुमचं योग केंद्र जे काही आहे. आम्ही तुम्हाला मॅनेजमेंट शिकवू, आम्ही तुम्हाला ब्रँडिंग शिकवू, आम्ही तुम्हाला वेबसाईट कशी बनवायची ते शिकवू, आम्ही तुम्हाला आंतरराष्ट्रीय समुदायासमोर कसं जायचं ते शिकवू. तुमच्या तत्त्वज्ञानाला आम्ही हात लावणार नाही. तुम्ही आमच्याला लावू नका, आम्ही तुमच्याला लावणार नाही. तुम्ही तुमचं स्वतःच चालू ठेवा. कारण हेच ह्या संस्कृतीचं सौंदर्य आहे की ते शेकडो प्रकारे अस्तित्वात असू शकतं, हजारो प्रकारे, आणि आम्हाला त्याबद्दल काही हरकत नाही आहे. तर जेव्हा मी हे करत गेलो तेव्हा मी नक्कीच अनेक चांगल्या लोकांना भेटलो, पण त्याच वेळी किमान 60 ते 65% हे सांगताना मला त्रास होतो आहे. मी पाहिलं की जर मी विमानतळावर किंवा गॉल्फच्या मैदानावर गेलो तर मी जास्त चांगल्या मनुष्यांना भेटतो, तथाकथित आध्यात्मिक केंद्रांपेक्षा. कारण ते पूर्णपणे शब्दांच्या जाळ्यांनी भरलेलं आहे. खरी भावना नाहीच, खोल असं काहीच नाही, प्रगल्भ काहीच नाही. नुसतं एक एक श्लोक, एक एक फालतूपणा, एक तत्त्वज्ञान जे त्यांनी कुठेतरी वाचलं आहे, हे असंच चाललं आहे, हे बदललं पाहिजे. तर लोकांमध्ये ही प्रगल्भता आणण्यासाठी जशी माणसं माझ्या जास्त जवळ येतात तसा मी जास्त कठोर, कठोर आणि कठोर बनतो. जे माझ्या खूप जवळ आहेत त्यांच्यासाठी तर मी अत्यंत क्रूर आहे. हो, कारण अध्यात्मामध्ये साधा प्रामाणिकपणा आणणं इतकं अवघड आहे. कारण ज्या क्षणी त्यांना थोडं काही आध्यात्मिक जाणवतं, अगदी थोडं, जसं तुम्ही म्हणालात, तुम्ही त्याला आध्यात्मिक अहंकार म्हणताय, मी त्याला आध्यात्मिक हवा म्हणतो. त्यांच्यात आध्यात्मिक हवा येते, हवेचे बुडबुडे त्यांच्या डोक्यात जातात. अचानक ते विचित्र वागायला लागतात. ते अशा गोष्टी बोलायला लागतात ज्या अस्तित्वात नाही आहेत. ते असा फालतूपणा बोलायला लागतात जो कोणालाच समजत नाही. जर तुम्ही काही बोललात ते कितीही फालतू असलं तरी तुमच्या समोर असलेल्या लोकांना ते कळलं पाहिजे, नाहीतर तुम्ही का बोलताय. कारण बोलण्याचा उद्देश हा आहे की कोणाला तरी कळलं पाहिजे की तुम्ही काय बोलताय. नाही, जर मी असं काहीतरी बोललो जे तुम्हाला कळत नाही तर मी मोठा होतो, तुम्ही लहान होता, हा मूर्खपणा आहे. हे खूप दिवस चाललं आहे. तर ह्या संपूर्ण अध्यात्मावर दुर्दैवाने वाईट वेळ आली आहे, पण हळूहळू ते पुन्हा वर येत आहे कारण लोकांची तळमळ वाढते आहे. मी तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, 40 वर्षांपूर्वी जेव्हा मी पहिल्या कार्यक्रमाला सुरुवात केली होती, इनर इंजिनिअरिंग कार्यक्रम वेगवेगळ्या स्वरूपात, 85% लोक कार्यक्रमाला फक्त आरोग्याच्या समस्येमुळे यायचे.
फक्त 12-15% लोक काहीतरी जाणून घ्यायला यायचे. आज जवळपास 90% लोक येतात कारण त्यांना काहीतरी जाणून घ्यायचं असतं, अनुभवायचं असतं. Only 8-10%. फक्त 8-10% लोक आरोग्याच्या समस्यांसाठी येतात, जो एक मोठा बदल आहे मानवी चेतनेमध्ये. आता ह्या अहंकाराबद्दल, ही एक गोष्ट आहे जी आपण ठीक केली पाहिजे. हे बघा, तुमच्या आत एकच माणूस आहे की दोन? मला वाटतं एक. तुम्हाला वाटतं एक? मी एकच म्हणेन. एक, ह्याचा अर्थ तुम्ही एक इंडिव्हिज्युअल आहात. इंडिव्हिज्युअल म्हणजे, इंडिव्हिज्युअल हा शब्द इनडिव्हिजिबल ह्या शब्दापासून आला आहे. ह्याचा अर्थ तुमचं पुढे आणखी विभाजन होऊ शकत नाही. हे चांगलं आहे, तुम्ही एक इंडिव्हिज्युअल आहात. जर तुम्ही दोन असाल तर मग तुम्ही एकतर स्किझोफ्रेनिक आहात किंवा झपाटलेले आहात. मिळालं मला उत्तर. मानसोपचार तज्ज्ञ किंवा तांत्रिक लागेल तुम्हाला. तर हे खूप महत्त्वाचं आहे, प्रत्येकाने हे सुनिश्चित केलं पाहिजे की आत्मा, परमात्मा, अहंकार, हे ते ह्या कुठल्याच गोष्टीबद्दल बोलू नका. तुम्ही एक व्यक्ती आहात. तुम्ही कोणत्या प्रकारची व्यक्ती आहात, तुम्ही एक चांगले मनुष्य आहात की एक भयंकर मनुष्य आहात, हे एकदाच निश्चित करा.